नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज आपण नाश्त्यासाठी तांदळाच्या पिठाचे आप्पे बनवणार आहोत। त्यासाठी बघा हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे 1 वाटी भरून, ते टाकून घेऊया। आता तुम्ही कुठल्याही तांदळाचं पीठ घेतलं तर चालेल, विकतचं जरी घेतलं तरी पण चालेल। त्याच्यामध्ये ना थोडंसं जिरं टाकायचं, एकदम थोडंसं आहे बघा। चवीप्रमाणे मीठ टाकायचे। ह्या चमच्याच्या मापानं बेकिंग पावडर घेतलेली आहे, हे बघा माप दाखवते मी, अर्धा चमच्याला पण कमी आहे तेवढी घ्यायचे। आणि आपल्याला हे कालवायसाठी ना कोमट पाणी पाहिजे, थोडं थोडं पाणी टाकून आपण हे कालवून घ्यायचं आहे। थोडं थोडं पाणी टाकत का नाही हे मिक्स करायचे आणि एकसारखं बघा असं फेटून घ्यायचे। त्याला 2 ते 3 मिनिटासाठी असं हाताने चांगलं मिक्स करायचे। जेवढं तुम्ही फेटेल का नाही तेवढे जाळीदार आणि छान असे होतात, चवीला 1 नंबर लागतात। रेसिपी बघितली की लाईक करा आणि कमेंट करा। एकसारखं बघा हे चांगलं फेटून घेतलेलं आहे, चांगलं मिक्स करायचं। 2 ते 3 मिनिटं लागतात चांगलं मिक्स करायला, अशा पद्धती झालं पाहिजे बघा। आता ह्या पिठामध्ये ना आपल्याला तेल टाकायचं आहे, तर आपल्याला हे 2 चमचे तेल टाकायचे बघा चमच्याच्या मापानं आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचे। तेल टाकल्यावर बघा चांगलं फेटून घेतले, मिक्स केले म्हणजे बघा अशा पद्धतीत पीठ पाहिजे आपल्याला। आप्पे पात्र गरम करत ठेवले, त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया। एकदम थोडं थोडं तेल टाकायचं, जास्त टाकायचं नाहीये। मी सगळ्या ह्याच्यात टाकून घेते, तेल टाकून घेतलेलं आहे। आता आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया। तर पहिलं कडनं टाकायचं बघा, असं मध्ये टाकायचं नाही, कारण की काय होतं माहितीये का, मध्ये ना लगेच गरम होतं। आता मी अशा पद्धतीने सगळं टाकून घेते। अशा पद्धतीने बघा मी टाकून घेतलेलं आहे। आता हा गॅस एकदम बारीक आहे, त्याच्यावर आपण 2 ते 3 मिनिटासाठी झाकण ठेवूया। 2 ते 3 मिनिटं झालेत बघा, मी झाकून ठेवलं होतं। तर आता पलटी करून घेऊया आपण। तर बघा किती मस्त अशी जाळी झालेली आहे याला, अशा पद्धतीत करायचं। हे बघा असं पलटी करून घ्यायचं, मस्त पलटी होतात आणि जाळी 1 नंबर सुटते त्याला। हे बघा अशा पद्धतीने मी सगळे उलटे करते आणि एकदम तेल थोडं थोडं टाकायचं। आणि ह्यातली बघा मी टिप तुम्हाला सांगते, पीठ पूर्णपणे कालवलं की नाही कोमट पाणी पाहिजे, कोमटपेक्षा जरा जास्त गरम असेल तरी चालेल। आणि त्याच्यामध्ये नंतरच चांगलं फेटून घ्या तुम्ही, म्हणजे चांगलं कालवून घ्या 2 ते 3 मिनिटं। त्याच्यानंतर त्याच्यामध्ये बघा जिरं आणि बेकिंग पावडर ते टाका आणि नंतर मग तुम्ही हे करायला घ्या मस्त। पण फेटायची जरूरत आहे, ह्याला फेटली म्हणजे बघा किती मस्त जाळी येते। आता ह्याला आपण 2 मिनिटासाठी परत बारीक गॅसवर झाकून ठेवूया। बारीक गॅसवर बघा झाकून ठेवलं तर एकदाच तेल टाकलेलं आहे, त्यानंतर परत मी तेल टाकलं नाही। बघा किती मस्त असे झालेले, जाळी बघा किती छान अशी सुटलेली आहे, 1 नंबर होतात। अशा पद्धतीने मी करून घेते, मस्त लागतात हे। तर मी चहा बरोबरच खाते बघा, छान लागतात 1 नंबर चवीला। रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।